नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज। कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लॉकडाऊनच्या काळात गौतम नगरातील हातावर पोट असणाऱ्या 70 गोरगरीब कुटुंबाचे राशन कार्ड बंद असल्याने 10 ते 20 वर्षापासून धान्य मिळत नव्हते। शासन दरबारी पाठपुरावा करून केवळ लॉकडाऊन असेपर्यंत प्रयत्न न करता त्या नागरिकांना कायमस्वरूपी राशन पुरवठा सुरू व्हावा म्हणून एक दिवस प्रमोद मस्के यांनी त्या 70 कुटुंबियांचे राशन पुरवठा देण्याचे अर्ज स्वतः आपल्या घरी दिवस रात्री भरून घेतले व त्या कुटुंबियांना कायमस्वरूपी त्यांच्या हक्काचे स्वस्त धान्य मिळवून दिले। या कोरोना महामारीच्या काळात अनेक संस्था, लोकप्रतिनिधी तसेच अन्य नगरसेवक यांनी आपले कर्तव्य म्हणून आपापल्या परीने आपल्या प्रभागातील गरीब नागरिकांना अन्नधान्य वाटप करत आहेत। व महत्त्वाचे म्हणजे प्रभाग क्रमांक 11 मधील 60% भाग हा झोपडपट्टी परिसर आहे। लॉकडाऊनमुळे 2 महिन्यापासून गरीब नागरिकांचे काम बंद असल्याने गौतम नगरातील नागरिकांना उपासमारीचा सामना करावा लागत आहे आणि नगरसेवक प्रमोद मस्के हे गरीब परिस्थितीतून निवडून आलेले आहेत। त्यामुळे प्रमोद मस्के यांची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे ते स्वतः आपल्या प्रभागात अन्नधान्य वाटप करू शकत नाहीत। परंतु 3 वर्षापासून प्रभाग क्रमांक 11 मधल्या नागरिकांसाठी दिवस रात्र झटत आहेत व शासनाच्या सर्व योजना प्रभागातील शेवटच्या नागरिकांच्या दारापर्यंत देण्याचे काम आपण करत असल्याचे प्रमोद मस्के यांनी सांगितले व आपण करत असलेल्या कामाचा पाठपुरावा सतत शासनापर्यंत पोहोचवल्याबद्दल त्यांनी महाराष्ट्र न्यूजचे मनपूर्वक आभार मानले। सध्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर 1 ते 2 दिवस राशन न देता प्रमोद मस्के यांनी त्या 70 कुटुंबांना कायमस्वरूपी त्यांच्या हक्काचे राशन मिळवून दिले। तसेच गौतम नगरातील 220 गरीब नागरिकांना राशन कार्ड नाही अशा नागरिकांसाठी शासनाकडे पाठपुरावा करून सुरेश वरपुडकर यांच्या मार्फत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना निवेदन देऊन लवकरच नागरिकांना राशन कार्ड मिळवून देणार असल्याचे त्यांनी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितले। महाराष्ट्र न्यूज बातम्यांसाठी गंगाखेड।